Okay, so good afternoon, everyone. And today we are continuing with our microprocessor. So, in last few days, we have seen so many concepts of microprocessor, right? So, we have discussed the power of twos, we have discussed binary system, we discussed hexadecimal, then we discussed the basic computer structure or the processor structure, computer system, right? त्यानंतर मी तुम्हाला आणखीन भरपूर बेसिक भरपूर माहिती सांगितली राईट. सो आता आपण पुन्हा फोकस करूयात आपल्या कम्प्युटर सिस्टीम वरती राईट. सो कम्प्युटर सिस्टीम कन्सिस्ट ऑफ 3 इम्पॉर्टंट थिंग्स विच आर प्रोसेसर, मेमरी, इनपुट आउटपुट डिव्हाइस राईट. हे सगळ्यात महत्वाचं. आता देन वी हॅव डिस्कस्ड वन वन मोर थिंग विच इज इम्पॉर्टंट, दॅट इज द इन्स्ट्रक्शन सायकल. आपण इन्स्ट्रक्शन सायकल डिस्कस केली. व्हॉट आर द थिंग्स विच हॅपन्स वेन एव्हर देअर इज अन इन्स्ट्रक्शन विच इज थ्रोन बाय द युजर. जेव्हा एखादी इन्स्ट्रक्शन युजर कडून दिली जाते तेव्हा बेसिकली काय होतं, इट कन्सिस्ट ऑफ 3 थिंग्स. पहिल्यांदा काय होतं, इन्स्ट्रक्शन फेचिंग होतं, इन्स्ट्रक्शन डिकोडिंग होतं अँड इन्स्ट्रक्शन एक्झिक्युशन होतं. These are the 3 things which happens whenever there is a execution of instruction. बरोबर आहे. So it is called as a instruction cycle. So fetching म्हणजे काय? So whenever we give any input to our computer, that time it gets stored in the memory. कसं? Through processor. बरोबर आहे. आपण जे कुठलं इनपुट देतो ते आपल्या मेमरी मध्ये सेव्ह होतं. त्याच्यानंतर ते सगळं सेव्ह झाल्यानंतर इन्स्ट्रक्शन ही वन बाय वन होते राईट एक्झिक्यूट. त्यामुळे फ्रॉम मेमरी इट गेट्स फेच्ड बाय द प्रोसेसर. त्याच्यानंतर ती जी कुठली इन्स्ट्रक्शन घेतलेली असते त्या इन्स्ट्रक्शनचं काय होतं, डिकोडिंग होतं. व्हॉट इज डिकोडिंग? डिकोडिंग म्हणजे त्या पर्टिक्युलर इन्स्ट्रक्शन साठीचा प्रॉपर ऑपकोड सर्च केला जातो आणि मग त्याचा जो ऑपकोड आहे त्याच्याकडे त्या ऑपकोड मध्ये त्याच्यासाठी जे ऑपरेशन ठरवलेलं आहे इट गेट्स एक्झिक्युटेड अँड देन प्रोसेसर गिव्स अस अ आउटपुट. बरोबर, हे इथपर्यंत आपण शिकलो राईट. So today I'm going to discuss one more important thing which is a part of this computer system, right? So for that I'll have to share my screen with you. Right. So आता आपण जी सिस्टम मगाशी डिस्कस केली किंवा आता जी डिस्कस केली ती ही होती राईट. ही आपली बेसिक कम्प्युटर सिस्टीम आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे, प्रोसेसर आहे, मेमरी आहे, इनपुट आउटपुट आहे. सो वेन एव्हर युजर इज गोइंग टू गिव्ह इनपुट, इनपुट इथे येणार, इथून प्रोसेसर कडे जाणार, प्रोसेसर कडून तो मेमरी मध्ये सेव्ह होणार. आणि जेव्हा सगळे इनपुट सेट ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणजे एखादा प्रोग्राम राईट, जेव्हा एखादा प्रोग्राम पूर्णपणे लिहिला जातो अँड वेन एव्हर इट गेट्स कन्व्हर्टेड, it is compiled, it gets converted to machine language. आणि जेव्हा मेमरी मध्ये काहीही सेव्ड असतं इट इज ऑलवेज इन अ फॉर्म ऑफ बायनरी ऑर द मशीन लँग्वेज राईट. हे तुमचं आता 100% क्लिअर असेल. तुम्ही म्हणत असाल की मॅडम सारखं सारखं तेच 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 बोलतात, दिस इज फॉर यू सो दॅट यू विल नेव्हर मिस अ कन्सेप्ट. तुमच्या नेहमी डोक्यात ती कन्सेप्ट राहील राईट. सो मेमरी मध्ये वन्स अँड झिरोज असतात. त्या वन्स अँड झिरोजचा जो काही सिग्निफिकन्स आहे तर त्याचा जो काही ऑपकोड आहे तो बघितला जातो. त्या पद्धतीने तो फेच केला जातो राईट. म्हणजे फेच केलं जातं, डिकोड केलं जातं, एक्झिक्यूट होतं आणि ऍज अ आउटपुट ते बाहेर पडतो. सो दिस इज हाऊ इट ऑल हॅपन्स इनसाइड द कम्प्युटर राईट. आता आपल्याला डिस्कस आज करायचं आहे ते ह्याच्याबद्दल. हा आणि हा हे जे काही आहेत हे काय आहेत, आता दिसताना हे arrow दिसतात बरोबर आहे. these are two arrows which is actually showing की there is a communication through both the ends. बरोबर ना, मी दोन्हीकडे तोंड असलेला arrow वापरला. I have used the arrow which has two point right. So there is a communication between processor and memory and processor. लक्षात येतंय? यार तुम्ही असे इतके उशिरा का हे करता? 12:30 ऑलरेडी इट्स 12:30. कितीच असतं लेक्चर? 12:15.
सो कम्युनिकेशन हॅपन्स थ्रू बोथ द एंड्स. त्यामुळे दोन्हीकडे पॉइंट असलेला एरो आपण यूज केलाय, राईट. सो दिस सिग्निफाईज की देर इज अ कम्युनिकेशन बिटवीन प्रोसेसर अँड मेमरी, प्रोसेसर अँड इनपुट आउटपुट. देर इज नो कम्युनिकेशन थ्रू इनपुट आउटपुट अँड मेमरी. हे आपलं डिस्कस झालंय. आता वी आर गोइंग टू कॉन्सन्ट्रेट ऑन दिस. So this is used to transfer the data from here to here. Who is Ghanim Parkar? त्याचे इतके का हे येतात? Anyways, so this signifies that the data is transferring from memory to processor or from processor to memory. त्यामुळे it transfers the data. The thing which transfers the data is called as bus. Okay. लक्षात येतंय? Whenever we say की मेमरी मधून इन्स्ट्रक्शन फेच झाली, म्हणजे काय झालं? सी इट इज नॉट गोइंग टू फ्लाय फ्रॉम मेमरी टू प्रोसेसर. देर हॅज टू हॅव समथिंग. असं काही उडत तर येणार नाही इन्स्ट्रक्शन कुठून तरी. मेमरी मधून काही प्रोसेसर मध्ये आलं किंवा प्रोसेसर मधून काही मेमरी मध्ये गेलं, किंवा इनपुट जे आहे ते प्रोसेसर मध्ये, इट इज नॉट गोइंग टू फ्लाय ऑन इट्स ओन. देर हॅज टू हॅव सम मीडियम. कुठेही जाण्यासाठी काहीतरी रस्ता पाहिजे, काहीतरी मीडियम पाहिजे थ्रू विच इट विल कम्युनिकेट. तर ते जे कम्युनिकेशन आहे किंवा ते जे काही कम्युशन आहे, वेअर फ्रॉम इनपुट टू प्रोसेसर और फ्रॉम प्रोसेसर टू मेमरी, देर हॅज टू हॅव अ मीडियम. देर हॅज टू हॅव अ मीडियम थ्रू विच डेटा इज गोइंग टू ट्रान्सफर. आणि हे जे ट्रान्सफर होतो, ट्रान्सफॉर्मेशन ऑफ डेटा हॅपन्स थ्रू बस, BUS बस. ओके. जी आपण नॉर्मल बस म्हणतो. जरी ती बस ती नसली तरी त्यांचं काम तेच आहे, ट्रान्सफॉर्मेशन. ओके. इकडून इकडे, इकडून इकडे, अशा पद्धतीने फक्त ट्रान्सफॉर्म करणं हे दोघांचं काम आहे, राईट. सो हिअर इट इज अ बस. आता ही बस अशी दिसते का ह्याच्यासारखी? तर नाही. बेसिकली मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं तसं की बस म्हणजे काय असतात? नंबर ऑफ लाईन्स असतात. खूप साऱ्या लाईन्स असतात ज्याला बस असं म्हणतात. ओके. त्याचं काम काय असतं? तर ते डेटा जो आहे तो ट्रान्सफर करतो. त्याच्यावरती नंबर ऑफ लाईन्स असतात. एक लाईन असेल तर 1 बीट ऑफ डेटा, 2 लाईन असेल तर 2 बीट ऑफ डेटा, 3 लाईन्स असतील तर बरोबर सांगितलं ना मी, का नाही सांगितलं बरोबर? हे आता प्लीज कोणी येऊ नका, प्लीज आता कोणी सुद्धा ऍडमिट होऊ नका. ओके. सो when there is one line on your bus, it transforms only 1 bit of data. मग from processor to memory असेल, memory to processor असेल, doesn't matter. Okay. So when there is one line, 1 bit of data, 2 line, 2 bit of data, 3 line, 3 bit of data, 4 line, 4 bit of data, 5 line, 5 bit of data, 5 bit असं नसतं. पण एक तुम्हाला एक्झाम्पल सांगते. सो जितक्या लाईन्स तितक्या बिट्स ऑफ डेटा ट्रान्सफर होतो फ्रॉम वन एंड टू अदर एंड, राईट. आता हा जो डेटा ट्रान्सफर होतो हा ऍट अ टाइम होतो. म्हणजे आय कॅन ट्रान्सफर 4 बीट ऑफ डेटा ऍट अ टाइम. एका वेळेला 4 बीटचा डेटा इकडून तिकडे ट्रान्सफर होतो. एका वेळेला 8 बीट ऑफ डेटा गेट्स ट्रान्सफर्ड फ्रॉम प्रोसेसर टू मेमरी, राईट. सो जितक्या जास्त लाईन तुमच्या बसमध्ये असतात तितका जास्त डेटा ऍट अ सिंगल पॉइंट ऑफ टाइम एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होतो. लक्षात येत आहे? सो बस इज यूज टू ट्रान्सफर डेटा. क्लिअर? आता नेक्स्ट. नाव आपल्याला आता एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी शिकायची की हा डेटा कसा ट्रान्सफर होतो. ओके. म्हणजे आता बसच्या थ्रू तर होतो. आता नाव वी विल सी की ऍक्च्युअली काय घडतं. व्हेनेवर वी आर टू सेव्ह अ सॉन्ग, वी आर टू सेव्ह अ मूवी, किंवा आपल्याला जर का एखादी गोष्ट काय म्हणूयात आपण, एखादा फोटो जर का सेव्ह करायचा आहे तर बस कसं काम करतं? आपण कशाबद्दल विचार करूयात? मूव्ही बद्दल करूयात की फोटो बद्दल करूयात की गाण्याबद्दल करूयात?
हाऊ इट गेट्स ट्रान्सफर्ड? येस, तुम्ही सांगाल ते. मूवी. मूवी. अजून कुणाला? सगळ्यांना मूवी बद्दलच ऐकायचंय का? तर माझ्या बाळांनो, माझ्या सोन्यांनो, मी तुम्हाला आधीच सांगितलं, की कॉम्प्युटरला काहीही कळत नाही. तुम्ही मूव्ही डाउनलोड मूव्ही सेव्ह करताय का, पिक्चर सेव्ह करताय का, गाणं सेव्ह करताय का, ऑडिओ क्लिप सेव्ह करताय का, डॉक्युमेंट सेव्ह करताय का, आणि काय सेव्ह करताय, इट डज नॉट अंडरस्टँड एनिथिंग. लक्षात येतंय? व्हेन इट डज नॉट अंडरस्टँड एनिथिंग, तर तो काय कॅरी करतोय हेही त्या बसला कळत नाही. So it only transfers ones and zeros. It always transfers array of ones and zeros from here to there, there to here. लक्षात येतंय? त्यामुळे तुम्ही मूव्ही सेव्ह करा, तुम्ही गाणं सेव्ह करा, तुम्ही तुमचा फोटो सेव्ह करा, नाहीतर आणि काही पण सेव्ह करा. काहीही फरक पडत नाही. त्यामुळे हा मुळात प्रश्न होऊच शकत नाही. पण तरी तुम्ही मला उत्तर दिलंत. लक्षात येतंय? सो बस इज नॉट रिस्पॉन्सिबल की काय सेव्ह करायचंय, बिकॉज मेमरी ऑलवेज सेव्हज ones and zeros. If I'm talking about some characters or numbers, it saves the ASCII value. तुम्ही कम्प्युटर ऑर्गनायझेशन मध्ये हे शिकलेला असाल. बरोबर आहे. ASCII व्हॅल्यू प्रत्येक जे कॅरेक्टर, प्रत्येक जो तुम्ही यूज करता लेटर, त्या प्रत्येकाची ASCII व्हॅल्यू असते, जी फक्त कॉम्प्युटरला माहिती असते. कारण की ती खूप मोठी असते. ती काही आपण लक्षात ठेवत नाही. याची ASCII व्हॅल्यू ही, त्याची ASCII व्हॅल्यू ती. राइट? पण कॉम्प्युटर अंडरस्टँड तो त्याचीच लँग्वेज फक्त समजतो. राइट? सो तुमच्या मेमरीमध्ये याच्या व्यतिरिक्त काही नसतं. तर एव्हरीथिंग इज ऑलरेडी डिकोडेड. तुम्ही आम्ही जे बोलतो, जे बघतो, जे आपल्याला दिसतं, ते कुठलीही गोष्ट तुमच्या कॉम्प्युटरला आणि कॉम्प्युटर मधल्या कुठल्याही त्याच्यामधल्या पार्टला कळत नाही. सो irrespective of the data that is being saved, maybe a movie, whether it is a song, whether it is a photo, whether it is a doc, anything, it does not understand. It understands the language of ones and zeros. लक्षात आलंय? एम आय क्लिअर ऑन दिस? आता याच्यापुढे तुम्हाला हा प्रश्न पडताच कामा नाही. बिंग अ कम्प्युटर स्टुडंट, तुम्हाला नेहमी हेच लक्षात आलं पाहिजे, की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये कुठली पण गोष्ट सेव्ह करताय, जरी तुम्हाला ती दिसताना अशी दिसतेय प्रायमा फेसिया, इफ इट इज लुकिंग लाईक अ फोटो, स्टिल ऍट द एंड ऑफ द डे इट इज वन्स अँड झिरो. इट इज स्ट्रिंग ऑफ वन्स अँड झिरो, अॅरे ऑफ वन्स अँड झिरो. लक्षात येतंय? त्यामुळे तुम्ही टेक्निकली नेहमी हाच विचार करणार आहात, की जरी मी आता सेव्ह करते, तरी सुद्धा कॉम्प्युटरमध्ये ते कसं सेव्ह झालंय वन्स अँड झिरोज मध्ये. जेव्हा मी एखादी गोष्ट ओपन करते, तेव्हा तुम्हाला नेहमी हेच लक्षात आलं पाहिजे, की इट इज अ स्ट्रिंग ऑफ वन्स अँड झिरो, और द अॅरे ऑफ वन्स अँड झिरो व्हिच इज गेटिंग ओपन इन अ प्रॉपर वे. ज्या पद्धतीत आपण सेव्ह केलं त्या पद्धतीने ते फक्त ओपन होतंय. बट ते स्टोअर कसं झालंय मेमरीमध्ये वन्स अँड झिरो मध्ये. सो हा क्वेश्चन तुम्हाला पुन्हा कधीही लाईफमध्ये पडणार नाहीये. तुमच्या मेमरी कार्डमध्ये काय आहेत? फक्त वन्स अँड झिरो. तुम्ही जर का बघितलं त्याच्यामध्ये लाईन्स असतात. तुमच्या तुम्ही ती काय ते तुमची USB, व्हॉट इज USB? व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ USB? कोणी सांगेल का? एवढे तुम्ही यूज करता. व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ USB? येस, कोणीतरी सांगायलाच पाहिजे मला. आय वॉन्ट समबडी टू आन्सर दिस. युनिव्हर्सल ट्रान्स युनिव्हर्सल वर्ड तर बरोबर आहे युनिव्हर्सल युनिव्हर्सल. सिरियल बस. येस. सो हिअर यू कॅन सी की USB मध्ये बस आली. बस का आली? कारण की काय होतं, आपण डेटा ट्रान्सफर करतो इकडनं तिकडे. बरोबर आहे? सो वी यूज बस. वी यूज बस आणि म्हणूनच त्याला USB असं म्हणतात, बिकॉज इट हॅज बस इनसाइड इट. त्याच्यामध्ये लाईन्स आहेत. तुम्ही जर का कधी एखादी खराब झालेली उघडून बघा, फॉर द सेक ऑफ क्युरिओसिटी, काय असतं आतमध्ये. कम ऑन, तुम्ही बघितली पण असेल. पण तरी सुद्धा ज्यांनी कधी नाही बघितली त्यांनी असं थोडंसं डेअरिंग करून एखादी तोडून फोडून बघा, काय नाही बिघडत. किंवा तुमचे फ्लॅश ड्राईव्ह काय कार्ड्स जरा जरा करा की थोडंसं रिसर्च, काहीतरी R&D करा ना, जरा ओपन बिपन करून बघा. यू विल बी एबल टू सी द लाईन्स. दॅट इज अ बस दॅट कॅरीज अ डेटा. म्हणजे तुम्हाला गंमत वाटेल की एवढे मोठे मोठे फोटोज आहेत, पण एवढ्या छोट्या छोट्या लाईन मध्ये गेलेत ते. दॅट इज अ टेक्नॉलॉजी ना. सो जी तुम्ही USB यूज करता, जी तुम्ही हार्ड ड्राईव्ह यूज करता, ज्या काही बस हे आहे तुमचा जो काही तुमच्या हार्ड डिस्क मध्ये डेटा आहे, तो जो काही ट्रान्सफर होतो, इट युजेस बस.
It uses bus to transfer data from one thing to other thing. And secondly, whatever may be the data that you think that you are storing, you know that you are storing a photo, but computer, your system does not understand. It understands the language of ones and zeros, right? So तुम्ही बस मध्ये जे तुम्ही डेटा सेव्ह करता किंवा डेटा जो ट्रान्सफर होतो, नॉट बस, तुम्ही मेमरी मध्ये जो डेटा सेव्ह करता, जो बसच्या थ्रू ट्रान्सफर होतो, that is always a binary or the machine coded language, right? Now the next thing is, there is not a single bus inside it. Okay, बस जी आहे, आता ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या लाईन्स आहेत, पण आता मी उगाच तिथे लाईन्स काढत बसले ना, तर तुम्हाला असं खूप कॉम्प्लिकेटेड डायग्राम वाटला असता. बट बेसिकली देर आर 3 इम्पॉर्टंट बस. लाईन्सच असतात त्या. आता मी फक्त थोडंसं आणखीन डिटेल मध्ये जाते. सो देर आर 3 टाइप्स ऑफ बस. There are 3 types of bus. One is data. Anyways, this is a data bus. This is a data bus. Then one more is a leave it. I'll write it here. There is one is data bus. आपण पहिल्यापासून सुरुवात करूया. First is address bus, ADDRESS, address bus. Next is data bus. Third is control bus. Okay, मला तर इथे लिहिता येत नाही, तर मोरदे मी काही लिहित नाही बसत इथे. Okay, so first is address bus, second is data bus, and third is control bus. So these are the 3 buses there inside which are used to transfer data. Okay, आता डेटा जो आहे तो नक्की काय काय करतो, काय काय ट्रान्सफर करतो, तर तो ऍड्रेस ट्रान्सफर करतो, डेटा ट्रान्सफर करतो आणि कंट्रोल पण ट्रान्सफर करतो. कंट्रोल ट्रान्सफर करतो म्हणजे काय करतो ते मी तुम्हाला आधी सांगणार आहे, राईट? तर फॉर एक्झाम्पल आपण एक एक्झाम्पल घेऊयात. आय हॅव अ मेमरी. आपण साधी असं ठरवूया की ही मेमरी आहे. So now consider this as a memory. ओके, ही एक मेमरी, आपला मेमरी ब्लॉक जो आता आपण सिस्टीम मध्ये बघितला तो हा मेमरी ब्लॉक आहे. कन्सिडर दिस ॲज अ मेमरी ब्लॉक. आणि एक आपला आहे इथे प्रोसेसर. दिस इज अ प्रोसेसर, राईट? आता इनपुट आउटपुट पण टाळू. आणि दिस इज इनपुट आउटपुट, वॉट, राईट? सो हा आहे आपलं, ही आहे आपली मेमरी, हे आहे आपलं प्रोसेसर. दिस इज इनपुट आउटपुट, राईट? आता what I am saying is we have 3 types of buses. One is
ऍड्रेस बस, वन इज डेटा बस आणि वन इज कंट्रोल बस. So basically, address bus carries address, data bus carries data, and control bus controls the operation. आता ते कसं तुम्हाला मी सांगते की ऍज वी नो की आपल्याकडे जी मेमरी असते ती मेमरी काय असते, आपण जेव्हा एखादी गोष्ट हे करतो म्हणजे आता काय म्हणूयात आपण, फॉर एक्झाम्पल जर का मी एखादा प्रोग्राम लिहितीये, सपोज करा मी पुन्हा एकदा एखादा ऍडिशनचा प्रोग्राम लिहितीये आणि मला दोन व्हेरिएबल मी डिक्लेअर करते. ओके, सो व्हेनेवर आय डिक्लेअर अ व्हेरिएबल, सपोज इफ आय एम डिक्लेअरिंग अ व्हेरिएबल इंट, इंट व्हेरिएबल मी डिक्लेअर करते ए. सो कम्प्युटरला का ए कळतो का, तर नाही कळत. त्याला फक्त एवढंच कळतं की ए साठी कुठली तरी जागा आपल्याला अलोकेट करायची, त्याला आपण रिझर्वेशन असं म्हणतो, ब्लॉक करणं म्हणतो. हे मी तुम्हाला पहिल्या 2 लेक्चर्स मध्ये सांगितलं होतं. सो व्हेनेवर वी ऍक्च्युली डिक्लेअर समथिंग, तेव्हा काय होतं तर मेमरीमध्ये त्याच्यासाठीची जागा अलोकेट होते. तुम्हाला वाटतं की त्याला ए साठी जागा अलोकेट झाली आहे, कम्प्युटर विल नॉट अंडरस्टँड की ती ए साठी झाली आहे का झेड साठी झाली आहे. इट नोज की इंटिजर साठी इतकी इतकी जागा आपल्याला अलोकेट करायची आहे. सो सपोज करा की दिस इज अ लोकेशन से 4000. सो इन द मेमरी फॉर 4000 हे लोकेशन, हे 4000 हे लोकेशन आहे. ओके, and when I say की a is equal to 15, that time at the location 4000 there is a data that is 15. या पद्धतीचं स्ट्रक्चर असतं. सो देर आर टू नंबर्स, वन इज द लोकेशन ऑफ द मेमरी, की पूर्ण मेमरीच्या चंक मध्ये दिस इज अ चंक ऑफ मेमरी वेअर देर आर व्हेरियस डिफरंट नंबर्स आर अवेलेबल, म्हणजे लोकेशन्स आर अवेलेबल. एकावरती ओव्हरलॅप होत नाही. वेन देर इज ओव्हरलॅप तेव्हा काय होतं, डेटा इरेज होतो. बरोबर आहे. तुम्ही जर का एखादा डेटा ऑलरेडी प्रेझेंट आहे त्याच्यावरती पुन्हा दुसरा ओव्हरराईट केला तर जुना डेटा जातो, नवीन डेटा येतो. राईट. सो प्रत्येक मेमरीच्या चंक मध्ये इन द मेमरी देर आर न्यूमरस लोकेशन्स अवेलेबल, जे स्टोर जे काय म्हणतात रिझर्व होतात, आणि त्या प्रत्येक मेमरीच्या नंबरला किंवा त्या मेमरीच्या ह्याला एक करस्पॉन्डिंग डेटा असतो किंवा नसतो. व्हेनेवर इट इज नॉट देअर, जेव्हा नवीन मी डिक्लेअर करते तेव्हा जिथे डेटा नाहीये तो मेमरीचा ब्लॉक माझा काय होतो, रिझर्व होतो. जिथे ऑलरेडी डेटा आहे तिथे रिझर्व होत नाही. लक्षात येतंय? जर का मला एखादी गोष्ट सेव्ह करायची आहे तर जिथे काहीच नाहीये तिथे सेव्ह होणार, जिथे ऑलरेडी काहीतरी प्रेझेंट आहे ते होणार नाही. सो इफ विल कन्सिडर दिस पर्टिक्युलर एक्झाम्पल, तर इन दिस एक्झाम्पल 4000 हा मेमरी लोकेशन मध्ये ऑलरेडी डेटा प्रेझेंट आहे. म्हणजे 4000 च्या वरती आणि 4000 च्या खालती डेटा असू शकतो किंवा नसू शकतो, बट देअर आर लोकेशन्स विच आर ऑलरेडी अवेलेबल. राईट. सो आता आपण पुन्हा विचार करूयात की आता ह्याच्यामध्ये नक्की काय होतं. राईट. सो इफ आय वॉन्ट की आता मला जर का राईट करायचं तर माझं काय होणार आहे, वेन इफ आय वॉन्ट टू डिक्लेअर अ व्हेरिएबल, मी काय केलं माझ्या इनपुट मध्ये काय सांगितलं की आय वॉन्ट अ व्हेरिएबल ए इन द मेमरी. राईट. मला एक व्हेरिएबल हवं आहे इंटिजर इन द मेमरी. हे इनपुटच्या थ्रू कुठे गेलं, इट गेट युजरनी इनपुट दिलं. राईट. युजर कडून इनपुट आलं की मला एक व्हेरिएबल हवं आहे. बरोबर आहे. या युजरनी इनपुट दिलं की मला एक व्हेरिएबल स्टोअर करायचंय. सो प्रोसेसरच्या थ्रू सगळं डिकोड वगैरे झाल्यानंतर मेमरी मध्ये गेलं आणि 4000 लोकेशन जे आहे ते आलं. राईट. सो काय झालं, प्रोसेसरनी याला काय सांगितलं की एक इंटिजर साठीची जागा अलोकेट कर. लक्षात येतंय? प्रोसेसरनी काय सांगितलं की एक इंटिजर साठीची जागा अलोकेट कर. सो 4000 हा जो ऍड्रेस आहे तो याला मिळाला. तो हा जो 4000 ऍड्रेस जो आहे की नाही, हा कोण कॅरी करणार, ऍड्रेस बस. राईट. आता पुढे स्कॅन केल्यानंतर आपल्याला असं कळलं की त्या 4000 लोकेशनला डेटा हवाय. बरोबर आहे. सो 15 इज द डेटा विच हॅज बीन इनपुटेड बाय द युजर. सो थ्रू इनपुट फ्रॉम प्रोसेसर हा जो 4000 आहे त्या 4000 ला जो डेटा द्यायचा आहे तो डेटा इज कॅरीड बाय हुम, डेटा बस.
त्यामुळे 15 जो आहे तो डेटा बसनी इकडे येणार. प्रत्येकाची वेगळी वेगळी बस आहे, लक्षात घ्या. ऍड्रेस साठी ऍड्रेसची बस आहे, डेटा साठीची डेटा बस आहे. कळलं का? दोघं वेगवेगळ्या बसतून ट्रॅव्हल करतात. सो हा जो 15 आहे हा युजर कडून कुठे आला? युजर कडून तो डेटा बसनी इकडे आला. बरोबर? आणि हा जो आहे ऍड्रेस हा कुठून येणार आहे? ऍड्रेस बसनी येणार आहे. राईट? सो नाव यू कॅन क्लिअरली सी की हा जो 4000 आहे या 4000 मध्ये 15 नंबर म्हणजे 15 हा डेटा आहे. सो दिस इज अ मेमरी लोकेशन. दिस इज अ मेमरी लोकेशन आणि दिस इज अ डेटा. राईट? असं खरं तर नसतं. हे तुमच्या समजण्यासाठी मी लिहिलंय. असं कुठल्या मेमरीमध्ये 2 पार्ट, टेबल असलं काही नसतं. हे तुमच्या समजण्यासाठी मी लिहिलंय. दिस इज नॉट अ प्रॉपर स्ट्रक्चर. असं काही होत नसतं. दिस इज फॉर युअर अंडरस्टँडिंग पर्पज. ही मेमरी लोकेशन असतं आणि त्या पर्टिक्युलर लोकेशनला काहीतरी डेटा असतो. लक्षात आलं? सो ना if I want to save, if I want to save 35 number into the memory, what will happen? तर इनपुटच्या थ्रू डेटा तर जाणार, पण आपल्याकडे ऍड्रेस. तर फर्स्ट थिंग काय होणार आहे की ऍड्रेस बसनी ऍड्रेस मिळणार. आता समजा आपण धरूयात की 5000 ला 5000 या मेमरी लोकेशन आहे. बरोबर आहे. सो हु विल कॅरी द डेटा? दिस डेटा बस विल. इथून तो जातो. इथे पण सेमच आहे, लक्षात घ्या. इथे पण तेच आहे, इथे पण बसच असते. इथे जरी मी तुम्हाला सिंगल एरो दाखवलाय तरी सुद्धा इथे पण बसच असते. राईट? सो दिस 5000 इज गोइंग टू बी ऍड्रेस अँड थ्रू दिस डेटा बस आपण याचा रंग बदलत नाही बदलता येणार. Through this data bus, what will happen? This 35 will get stored in the memory. Now we will talk about the control. Control म्हणजे काय? की तुम्ही दोनच गोष्टी करू शकता. Either you can read or you can write. Either you can read or you can write. लक्षात आलं? So these are the two important. There are various controls, but two important controls are read and write. रीड म्हणजे फक्त बघणं, राईट म्हणजे त्याच्यामध्ये लिहिणं. राईट? सो व्हेनेवर वी आर स्टोरिंग समथिंग दॅट इज रायटिंग. When I say I want to store 35 into the memory, that means I am writing this 35 into the memory chunk. जो ऍड्रेस तुम्हाला मिळालेला आहे, जो ऍड्रेस रिझर्व झालेला आहे, त्या ऍड्रेस मध्ये मी 35 लिहिला. सो दिस इज रायटिंग. And reading means what? You are just reading the data which is there. लक्षात येतंय? So there are only two operations that can happen. कुठले कुठले असतात ते? रीड, ज्याला राईट इज. आता ते काय म्हणतात त्याला, लो आणि हाय आणि ते जे सगळं असतं ते मी तुम्हाला आता नाही सांगत बसणार आहे. बिकॉज ना ते उगाचच कॉम्प्लिकेटेड होईल. सो आय विल जस्ट simply explain you this, and in more details we will learn in the further lectures. Okay, so to read and to write, हे दोनच ऑपरेशन्स असतात. रीड फॉर आर, WR टू राईट. ओके, ऍक्टिव्ह लो, ऍक्टिव्ह हाय असे असतात. मग होतं कसं की तुमचा जो डेटा आहे की नाही तो ट्रान्सफर कसा होतो, त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक असतं त्याच्यामध्ये, एक तर पहिली गोष्ट मी तुम्हाला पहिल्या लेक्चरला सांगितलं होतं की त्याच्यामध्ये व्होल्टेज आहे. बरोबर आहे. तो ग्राउंड आणि व्होल्टेज त्या VCC ला तो काय म्हणतात त्याला, कनेक्ट होतो आणि तो 1010 करून डेटा बिट्स पास करतो. हे डिटेल मध्ये आपण बघणार आहोत. मी तुम्हाला एक फक्त आता इन्फॉर्मेशन म्हणून सांगते. राईट? अँड टू दिस स्विच ऑन अँड स्विच ऑफ देअर आर ट्रान्झिस्टर्स. इथे कुठला वेगळा स्विच नसतो. सो टेक्निकली इलेक्ट्रिक मध्ये स्विच म्हणून काय यूज केलं जातं, तर इट इज अ ट्रान्झिस्टर.
राईट. सो ट्रान्झिस्टर 1 and 0 1 and 0 करून हा सगळा डेटा पास होतो. ओके. सो टू रीड and to write, these three different buses are used. Okay, so when I want to write 77, when I want to write 77, what will happen? In the memory there will be some locations, say 6000, right? So हा ऍड्रेस जो आहे तो मेमरी कडून प्रोसेसरला मिळतो, and then what will through address bus, then what will happen, this 77 जो आहे तो थ्रू डेटा बस या मेमरी मध्ये सेव्ह होतो. आता फॉर एक्झाम्पल देअर इज वन मोर लोकेशन 7000 which was previously saved by somebody, you are not aware. Okay, say 89. So 89 is the data which corresponds the memory location 7000. 7000 या मेमरी लोकेशन मध्ये 89 हा डेटा आहे जो आपण सेव्ह केला नाहीये. फॉर इन्स्टन्स वी डोंट नो दिस डेटा. आणि आता मला बघायचंय की 7000 लोकेशनला काय आहे. सो इन दॅट केस व्हॉट विल हॅपन, तर आपल्याला काय करायचंय, वी आर जस्ट टू सी की व्हॉट इज द डेटा देअर. सो आपल्याला जेव्हा एखादा डेटा फक्त बघायचा असतो, वी जस्ट वॉन्ट टू सी द डेटा, तेव्हा काय काय होणार आहे, तर तेव्हा काय होणार आहे की वी आर गोइंग टू आस्क द ऍड्रेस थ्रू इनपुट. आपण इनपुट कडून प्रोसेसरला काय सांगणार आहे की मला ऍड्रेस दाखवा. बरोबर आहे, म्हणजे ऍड्रेस दाखवा म्हणजे मला तो डेटा दाखवा. त्यामुळे तो करस्पॉन्डिंग जो ऍड्रेस जो आहे तो ऍड्रेस ठिकाणी फक्त ऍड्रेस पास केला जाणार आणि त्याच्यावरती जो डेटा आहे तो फक्त आपल्याला दिसणार आहे. राईट. सो वी आर नॉट गोइंग टू यूज डेटा बस दॅट टाइम. आपण तेव्हा डेटा बस यूज करणार का, नाही यूज करणार, कारण की आपल्याला फक्त ऍड्रेस माहितीये. सो वी आर युझिंग ऍड्रेस. आय नो की मला म्हणजे मला फक्त 7000 या मेमरी लोकेशन वरती काय डेटा आहे तो बघायचा आहे. राईट. सो आय एम इंटरेस्टेड इन रीडिंग द डेटा. मला फक्त डेटा काय आहे ते बघायचंय. सो व्हॉट विल हॅपन, इनपुट काय जाणार आहे की ऍट द लोकेशन 7000 व्हॉट इज द डेटा. सो हा कंट्रोल थ्रू ऍड्रेस लाईन, थ्रू ऍड्रेस बस मेमरीला जाणार. मेमरी विल, हा जो 7000 आहे, मेमरी विल शो दिस 89 आणि तो फक्त रीड होणार. राईट. वी आर नॉट गोइंग टू डू एनिथिंग. लक्षात येत आहे. सो वेन एव्हर वी आर टू राईट समथिंग, जेव्हा आपल्याला राईट करायचंय तेव्हा तिन्ही बसेस लागतात. तेव्हा तिन्ही बस आपण यूज करतो, ऍड्रेस, कंट्रोल आणि डेटा. राईट. रीड करताना आपण काय केलं, ऍड्रेस केला आणि कंट्रोल केलं, कारण की आपल्याला बाकी काही करायचंच नाही त्याच्यावरती. वी आर नॉट गोइंग टू परफॉर्म एनिथिंग, वी आर नॉट गोइंग टू सेव्ह एनिथिंग, वी आर जस्ट गोइंग टू रीड इट. लक्षात येतं. हे काम आहे कंट्रोल बसचं. एक काम होतं तुम्हाला जे सांगितलं ते डेटाचं, आणि ऍड्रेस इज कॅरिंग द ऍड्रेस. जर का मला सेव्ह करायचा असता डेटा, तर तो डेटा बसने सेव्ह केला गेला असता. बट राईट नाव आय एम नॉट सेव्हिंग एनिथिंग. सो डेटा बसून काहीच जाणार नाहीये. वी आर जस्ट टू सी व्हॉट इज द डेटा. सो वी आर गोइंग टू जस्ट कंट्रोल. त्यामुळे आपण काय काय वापरणार, त्यामुळे जे वेन एव्हर वी आर टू रीड समथिंग, जेव्हा आपण एखादी गोष्ट फक्त बघतो तेव्हा फक्त दोनच बसेस यूज होतात. वन इज ऍड्रेस बस and second is control bus. राईट. आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे डेटा इन्व्हॉल्व्ह होत नाही, कारण की डेटा बस डेटा कॅरी करते. लक्षात येत आहे. सो दिस इज ऑल अबाउट द बस दॅट वी हॅव डिस्कस्ड. ओके. इन द नेक्स्ट लेक्चर वी विल सी इन अ मोर डिटेल about the bus and all the different circuits that are inside the processor. Okay. On this very note, I am going to stop today. Thank you.